हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज मम्मी वेज मंचुरियन करणार आहे, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी एका भांड्यात कोबी चिरून घेतला आहे। त्यात आता 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया। मग 5 चमचे बेसन घालूया। ह्यात बेसन जसं लागेल तसं घालायचं आहे। त्यानंतर चिमूटभर हळद, आलं लसूण मिरचीची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, मंचुरियनला कलर येण्यासाठी पाव चमचा लाल फूड कलर घालूया। आता आपण मिक्स करून घेऊया। ह्यात पाण्याचा वापर अजिबात केला नाही आहे। हे बघा, आता आपलं मिश्रण मिक्स करून झालं आहे। तुम्ही पाहू शकता मिश्रणाचा गोळा तयार झाला आहे। आता मंचुरियन तळून घेऊया। त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे। कढई तापली की त्यात तेल ओतूया। आता आपलं तेल गरम झालं आहे। त्यात आता मंचुरियन सोडूया। मंचुरियन मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहेत। एक साइडनी तळून झाले की दुसऱ्या साइडनी पण तळून घ्यायचे। हे बघा, आता आपले वेज मंचुरियन तयार आहे। कलर पण खूप छान आला आहे। तुम्ही एकदा अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान लागतात। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।